नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कर्नाटक सरकाराल्या आदेशाप्रमाणे उत्तर कन्नड जिल्ह्यात विशेष रीतीन शाळा प्रारंभोत्सव. अंकोला. कर्नाटक सरकाराल्या शिक्षण खात्याच्या आदेशाप्रमाणे विद्यार्थ्यांक शैक्षणिक क्षेत्रात उत्सुकता आणि मनप्रसन्न जावच्या उद्देशान 2024-2025 सालाच्या शैक्षणिक वर्षाच्या शाळा प्रारंभोत्सवा दिसाक नवीन गणवेश, पाठ्यपुस्तका आणि गोडधोड वाटून विद्यार्थ्यांक शाळेत मोठ्या संभ्रमात स्वागत केले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या अवर्सा सरकारी चाललेल्या शाळेत ग्रामीण शैलीन बैलगाड्याचेर विद्यार्थी आणि पालकांक बसवून शाळा आवरणात हाडून स्वागत करून विद्यार्थ्यांक शाळेत घेतले. शाळा आवरणात मुख्य द्वारात तोरणान श्रंगार करून आकर्षक रीतीन सजवून मन प्रसन्न जावचो असो देखावो पळयतल्याक खुशी जाताली. सरकाराल्या या शाळा विद्यार्थ्यांक शाळा प्रारंभोत्सवा दिवसाक नवीन धोरणाच्या विद्यार्थ्यांक आणि पालकांक खूप आनंद जाल्लो दिसून येतालो. अशे बऱ्याचशा शाळेत अशा प्रकारच्या स्वागत समारंभात विद्यार्थ्यांक शालेय प्रवेशान आनंद द्विगुणित जातलो हितून संशय ना. जा हो हो हां बंद. हां सांगता रे. हां हां बाहेर होतो. बेकायदेशीर गो तस्करी थांबवसाठी हिंदू कार्यकर्त्यांनी चेक नाक्यार कडक तपासणीची मागणी. कारवार जिल्ह्याच्या भटकळ गो हत्या जातीर आसा असो अभिप्राय जातीर आसा जाल्यार स्थानिकाल्या माहितीप्रमाणे 3 गोरवां तस्करी करतना त्या गोरवाक रक्षण करसाठी भटकळ ग्रामीण ठाण्यार माहिती देऊन आक्रमक गो हरची आणि हत्या करची थांबवच्या उद्देशान हिंदू कार्यकर्त्याक हिंच्यान पोलिसांक माहिती देऊन त्या 3 गोरवाक रक्षण केल्ली घटना घडली. असली गोहोरची वाहनाची तपासणी करसाठी प्रत्येक चेकपोस्टार कडक तपासणी करची अशी हिंदू कार्यकर्त्यांची मागणी आसा. या विषयाची मागणी करताना भटकळ ग्रामीण ठाण्याचे CPI आणि हिंदू कार्यकर्त्यांमध्ये थोडा वेळ शब्दाची चकमक जाऊन थोडा वेळ वातावरण तापले. अखेर समंजसपणान हो विषय सोडून वातावरण शांत झाले असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, इत्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480789670.